Hello students, now we are going to study the new chapter, that is plant water relation. This is the sixth chapter, that is plant water relation. In that chapter some points should be reduced. Plant water relation introduction. The plant obtain the various substances from its surrounding. Productivity in the plants affected by non-availability of water. You know that plants obtain the various substances from the surrounding, that means from the soil, and the productivity of plant is depends upon the water. When plant do not get water, the productivity of the plant become affected. So water is considered as elixir of life. इलिक्झर म्हणजे काय, तर आपण म्हणतो पहा अमृत किंवा जीवन, म्हणजेच आपण पाण्याला काय म्हणतो, जीवन किंवा अमृत आहे असं आपण म्हणतो. म्हणजेच वॉटर इज कन्सिडर्ड ॲज इलिक्झर ऑफ लाईफ. प्लांट सेल अँड टिश्यूज कन्स्टिट्यूट अबाउट 90 to 95% ऑफ वॉटर. हे पण तुम्हाला माहिती आहे. प्लांट कंटेन और प्लांट सेल और टिश्यू कंटेन द 90 to 95% ऑफ वॉटर. ड्यू टू दिस द सेल्स बिकम टर्जिड. म्हणजे वॉटर काय करतं, ड्यू टू दिस वॉटर द सेल्स और टिश्यू बिकम टर्जिड अँड इट गिव्स द डेफिनाइट शेप. द टर्जिड मीन्स वेन द सेल फिल्ड विथ वॉटर कॉल्ड ॲज टर्जिड सेल. म्हणजे ज्यावेळेस पाणी पूर्णपणे सेलमध्ये भरलेलं असतं, फुगलेली असते सेल, त्यावेळेस आपण तिला काय म्हणतो, टर्जिड सेल. आणि एकदा पाणी निघून गेलं की ती कशी होते, फ्लॅसिड, चपटी म्हणतो आपण. आता चपटी होत नाही, परंतु त्याच्यातलं पाणी निघून गेल्यामुळे त्याला आपण काय म्हणतो, फ्लॅसिड. म्हणजे ड्यू टू द वॉटर सेल बिकम्स टर्जिड अँड ड्यू टू दिस वॉटर सेल्स अटेन द डेफिनाइट शेप. देर आर द सम प्रॉपर्टीज ऑफ द लाईफ और प्रॉपर्टीज ऑफ द वॉटर. याच्यामध्ये आपल्याला काही वॉटरच्या प्रॉपर्टीज पाहायच्या आहेत. आता कुठल्या आहेत पहा वॉटरच्या प्रॉपर्टी, खूप सोप्या आहेत आणि याच्यातल्या काही प्रॉपर्टी तुम्ही फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये शिकलेला आहात. द प्रॉपर्टीज ऑफ वॉटर त्याच्यामध्ये काय पहा, इट इज द लिक्विड फॉर्म ॲट द रूम टेम्परेचर. हे तर तुम्हाला माहिती आहे, वॉटर रूम टेम्परेचरला कसं असतं किंवा नॉर्मल टेम्परेचरला कसं असतं, तर लिक्विड फॉर्ममध्ये असते. अँड इट इज द बेस्ट सॉल्व्हंट फॉर द मोस्ट ऑफ द सोल्यूट्स. इट इज बेस्ट सॉल्व्हंट. सॉल्व्हंट द्रावण म्हणतो आपण, फॉर द मोस्ट ऑफ द सोल्यूट. सोल्यूट म्हणजे त्या सॉल्व्हंटमध्ये जो विरघळणारा पदार्थ आहे त्याला आपण काय म्हणतो, सोल्यूट. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण शुगर घेतली, शुगर पाण्यामध्ये विरघळणार आहे, त्याच्यापासून काय होतं, शुगर सोल्युशन. म्हणजे शुगर काय झालं, सोल्यूट झालं, आणि वॉटर काय आहे, सॉल्व्हंट आहे. म्हणजेच इट इज द बेस्ट सॉल्व्हंट. वॉटर इज द बेस्ट सॉल्व्हंट. म्हणूनच आपण त्याला युनिव्हर्सल सॉल्व्हंट असंही म्हणतो पहा, वैश्विक द्रावण असं पण म्हणतो वॉटरला. ठीक आहे. इट इज द इनर्ट इनऑर्गॅनिक कंपाऊंड विथ न्यूट्रल पीएच वेन वॉटर इन द प्युअर फॉर्म. ज्यावेळेस वॉटर प्युअर फॉर्ममध्ये असेल त्यावेळेस त्याचा पीएच कसा असतो, न्यूट्रल असतो. न्यूट्रल पीएच म्हणजेच काय, इट इज नियर अबाउट 7. इट इज इनर्ट इनऑर्गॅनिक कंपाऊंड. इनर्ट म्हणजे रासायनिक क्रिया, म्हणजे थोडक्यात उदासीन म्हणतो आपण त्याला, की ज्याच्याबरोबर ती रासायनिक क्रिया किंवा रासायनिक क्रियेत भाग घेत नाही, आपण त्याला म्हणतो इनर्ट असं म्हणतो. इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. ऑर्गॅनिक मीन्स दोज कंपाऊंड्स विच इज मेड अप ऑफ कार्बन्स कॉल्ड ॲज ऑर्गॅनिक कंपाऊंड. इनऑर्गॅनिक कंपाऊंड मीन्स दोज कंपाऊंड्स मेड अप ऑफ कार्बन अलॉंग विथ अदर कंपाऊंड्स. त्याला आपण काय म्हणणार आहे, इनऑर्गॅनिक कंपाऊंड. दॅट मीन्स water is inert inorganic compound and which having neutral pH when it is in the pure form. Later on, next properties. Water is the best transporting medium for dissolved minerals and food molecules. म्हणजे काय पहा, बेस्ट ट्रान्सपोर्टिंग मीडियम म्हणजे जे प्लांट असेल ते काय करतं, फूड मॉलिक्युल्स तयार करणार बाय द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस, म्हणजे फूड तयार करणार आहे. त्याचबरोबर जे रूट्सनं घेतलेले मिनरल्स आहेत ते काय करतं, ट्रान्सपोर्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, म्हणजेच काय रूटपासून जे अदर पार्ट्स आहेत
म्हणजे लीव्ज असतील, त्याच्यानंतर स्टेमवरती असणाऱ्या ब्रांचेस असतील, त्यांना पोहोचवण्याचं काम हे कोण करत असतं? हे पोहोचवण्याचं काम वॉटरच्या थ्रू होतं. म्हणजेच काय, इट इज अ गुड or best transporting medium for dissolved minerals and food molecules. Later on, next property, it is the best aqueous medium for all biological or biochemical reactions occurring in the cells. आता सेल म्हटलं की त्याच्यामध्ये अनेक बायोकेमिकल्स रिॲक्शन्स होतात. तर तुम्हाला शिकायचे फोटोसिंथेसिस जर तुम्ही शिकला किंवा रेस्पिरेशन शिकणार आहे, त्याच्यामध्ये अनेक सायकल्स येणार आहेत, बायोकेमिकल रिॲक्शन्स येणार आहेत त्याच्यामध्ये. तर ह्या बायोकेमिकल रिॲक्शन ज्या आहेत सेल्समध्ये होणाऱ्या, त्याच्यासाठी लागणारं जे मीडियम आहे ते कसं लागतं, ते ॲक्वियस. आणि हे कोण परफॉर्म करतं तर वॉटर. म्हणजेच काय, इट इज द बेस्ट ॲक्वियस मीडियम. ॲक्वियस म्हणजे काय, लिक्विड फॉर्ममध्ये. ॲक्वियस मीडियम फॉर ऑल बायोकेमिकल रिॲक्शन्स ऑकरिंग इन द सेल्स. त्याच्यानंतर पुढची प्रॉपर्टी काय आहे पहा, इट इज द रॉ मटेरियल फॉर फोटोसिंथेसिस. रॉ मटेरियल फॉर फोटोसिंथेसिस. आता फोटोसिंथेसिस माहिती आहे तुम्हाला, विथ द हेल्प ऑफ CO2 अँड H2O अलॉंग विथ क्लोरोफिल पिगमेंट अँड लाईट द प्लांट प्रिपेअर देअर ओन फूड मटेरियल. म्हणजे पाण्याशिवाय किंवा वॉटर हे काय आहे, रॉ मटेरियल आहे फोटोसिंथेसिससाठी. हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यानंतर पुढची प्रॉपर्टी काय पहा, वॉटर हॅज हाय स्पेसिफिक हीट, हाय हीट ऑफ वेपरायझेशन अँड हाय हीट ऑफ फ्युजन. ड्यू टू दिस इट ॲक्ट्स ॲज अ थर्मल बफर. आता बफर तुम्ही केमिस्ट्रीमध्ये शिकलाय पहा. बफर म्हणजे जे काही सोल्युशन आहे त्याचा pH मेंटेन करण्यासाठी हे बफर वापरलं जातं पहा. म्हणजे थर्मल बफर आहे, म्हणजे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी वॉटरचा यूज केला जाणार आहे. इट हॅज हाय स्पेसिफिक हीट, हाय हीट ऑफ वेपरायझेशन. आता वेपरायझेशन म्हणजे काय, यू नो दॅट वॉटर बिकम बॉईल, दॅट मीन्स इट हॅव्हिंग बॉइलिंग पॉईंट. किंवा वॉटर आपल्याला माहिती आहे त्याचं काय होतं, वेपरायझेशन होतं, लिक्विड टू गॅसेस किंवा इन द फॉर्म ऑफ वेपर्स. लॅटर ऑन हाय हीट ऑफ फ्युजन. आईस क्यूब तुम्ही ऐकले पहा, ज्यावेळेस आपण वॉटर फ्रीजमध्ये ठेवणार आहे त्याचे काय होतं, बर्फ होतं, म्हणजेच आईस तयार होतं. म्हणजेच इट बिकम हाय हीट ऑफ फ्युजन अँड इट हॅव्हिंग ऑल्सो मेल्टिंग पॉईंट. आईस क्यूब परत काय होऊ शकतात, मेल्ट होऊ शकतात, म्हणजे इट हॅव्हिंग ऑल्सो मेल्टिंग पॉईंट. ह्या प्रॉपर्टी तुम्हाला फिजिक्स किंवा केमिस्ट्रीमध्ये झालेल्या असतील पहा. म्हणजेच काय, ड्यू टू दिस इट ॲक्ट्स ॲज अ थर्मल बफर. थर्मल म्हणजे काय, इट रिलेटेड टू टेम्परेचर, दॅट मीन्स टेम्परेचर बिकम मेंटेन विथ द हेल्प ऑफ दिस वॉटर. Later on, this water having various properties are due to the hydrogen bonds between the water molecule. These various properties are due to the hydrogen bonds between water molecule. आता वॉटर मॉलिक्यूल तुम्हाला माहिती आहे, वॉटर मॉलिक्यूल H2O, बरोबर आहे. H2O म्हणजेच वॉटर मॉलिक्यूल. त्याच्यामध्ये काय असणार आहे, हायड्रोजन बॉन्ड असणार आहे. याच्यामध्ये काय आहे, हायड्रोजन बॉन्ड. आता हायड्रोजन बॉन्ड म्हणजे काय पहा, आता ह्याच्यामध्ये केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला एक डेफिनेशन गेली असेल. हायड्रोजन बॉन्ड म्हणजे हे जे काही वॉटर मॉलिक्यूलमध्ये असणाऱ्या हायड्रोजन बॉन्डमुळे एवढ्या प्रॉपर्टी त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मग हायड्रोजन बॉन्ड म्हणजे काय तुम्हाला गेलं असेल पहा, इट इज द केमिकल बॉन्ड वेअर H आयटम कंबाईन्स विथ इलेक्ट्रोनिगेटिव्ह सबस्टन्स. म्हणजे काय, केमिकल बॉन्ड H2 म्हणजेच काय, हायड्रोजन बॉन्ड म्हणजे काय, तर इट इज द बॉन्ड और इट इज द केमिकल बॉन्ड वेअर H atom combines with electronegative substance, combines with electronegative substance called as hydrogen bond. आता H2O म्हटलं की तुम्हाला माहिती आहे H+ आणि OH- आयन्स असतात पहा तिथं, म्हणजेच इलेक्ट्रोनिगेटिव्ह सबस्टन्स. आणि त्याच्यापासून म्हणजे हा जो आपल्याला बॉन्ड तयार होणार आहे त्याला काय म्हणायचं, हायड्रोजन बॉन्ड. आणि या हायड्रोजन बॉन्डमुळे या सगळ्या प्रॉपर्टीज आपल्याला पाहायला मिळतात. वॉटर मॉलिक्युल्स हॅव गुड ॲडेसिव्ह अँड कोएझिव्ह फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. वॉटर मॉलिक्युलमध्ये आणखीन एक महत्त्वाची प्रॉपर्टी आहे पहा, ही
इट हॅव्हिंग गुड ॲडेसिव्ह अँड कोएसिव्ह फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. आता याच्यामध्ये दोन प्रकारचे फोर्सेस आहेत. हे पण फोर्स तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये झाले असणार आहे. ॲडेसिव्ह फोर्स, इट इज द फोर्स बिटवीन, इट इज द फोर्स बिटवीन डिसिमिलर मॉलिक्युल्स, म्हणजे वेगवेगळ्या सबस्टन्सचे मॉलिक्यूल असणार आहेत. डिसिमिलर मॉलिक्युल्स, इट इज the force between dissimilar molecules. And cohesion or cohesive force is nothing but the force between two similar molecules. Two similar molecules is called as cohesive force. For example, आपण घेतला आपल्याला समजण्यासाठी, समजा हा एक जार आहे, ग्लासचा जार किंवा एक जार आहे, त्याच्यामध्ये काय आहेत, हे आपण त्याच्यामध्ये पाणी ठेवलं. हे काय आहेत, सगळे वॉटर मॉलिक्युल्स आहेत. हे काय आहेत, सगळे वॉटर मॉलिक्युल्स. आता इथे जर पाहिलं आपण तर हा एक वॉटर मॉलिक्यूल जर आपण कन्सिडर केला, इथं सगळे काय आहेत, वॉटर मॉलिक्युल्स आहेत. समजा आपण हा वॉटर मॉलिक्यूल कन्सिडर केला, तर ह्या वॉटर मॉलिक्युल्स चा फोर्स ऑफ अट्रॅक्शन या वॉटर मॉलिक्युलशी किंवा या वॉटर मॉलिक्युलशी किंवा या वॉटर मॉलिक्युलशी असणार फोर्स ऑफ अट्रॅक्शन, त्याला काय म्हणायचं, कोहेसिव्ह फोर्स. म्हणजेच काय, इट इज द फोर्स बिटवीन द सिमिलर मॉलिक्युल्स. म्हणजेच या वॉटर मॉलिक्युलशी असणार फोर्स ऑफ अट्रॅक्शन आणि या वॉटर मॉलिक्युलशी असणार फोर्स ऑफ अट्रॅक्शन, त्याला काय म्हणायचं, कोहेसिव्ह फोर्स. आणि आपण हा वॉटर मॉलिक्यूल घेतला, हा वॉटर मॉलिक्यूल कुठल्या मॉलिक्युलशी बाइंड आहे, तर या जारच्या मॉलिक्युलशी. म्हणजे हा काय आहे, एक जार आपण कन्सिडर केलेला आहे. आता ह्या जारमध्ये पण मॉलिक्युल्स असणार आहेत, तर या जारचा मॉलिक्यूल आणि हा वॉटर मॉलिक्यूल यांच्यामध्ये जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे ते कुठलं आहे, ॲडेसिव्ह आहे. ते कुठलं आहे फोर्स ऑफ अट्रॅक्शन, तर ॲडेसिव्ह फोर्स ऑफ अट्रॅक्शन. म्हणजेच काय, अट्रॅक्शन ऑफ मॉलिक्युल्स, डिसिमिलर मॉलिक्युल्स. अँड कोहेसिव्ह फोर्स मीन्स फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन सिमिलर मॉलिक्युल्स. हे वॉटरमध्ये खूप चांगल्या प्रतीचं असतं. म्हणजेच काय, वॉटर मॉलिक्युल्स हॅव गुड ॲडेसिव्ह अँड फोर्स ऑफ अट्रॅक्शन. Later on, due to high surface tension and high cohesive and adhesive force, water easily rise up in the capillaries. याच्यामुळे काय होतं, फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच काय, ॲडेसिव्ह अँड कोहेसिव्ह फोर्सेस याच्यामध्ये बेस्ट असल्यामुळं वॉटर काय होतं, इझिली राईज अप होतं इन द कॅपिलरीज. आता कॅपिलरी म्हणजे इथं काय असणार आहेत, कॅपिलरी आपल्याला माहिती आहे. कॅपिलरी तुम्ही केमिस्ट्रीमध्ये शिकला असाल पहा, केमिस्ट्रीमध्ये तुम्ही कॅपिलरी पाहिली असेल, तर त्याच्यामध्ये आता आपल्याला प्लांटच्या संदर्भात आपण पाहणार आहोत. तर प्लांटमध्ये कॅपिलरी म्हणजेच काय असणार आहे आपल्याला माहिती आहे. वॉटर कंडक्टिंग टिश्यू कुठला असतो प्लांटमध्ये, तर झायलेम असतो, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजेच आपण इथे थोडक्यात काय कन्सिडर करूया, तर या झायलेमच्या थ्रू काय होणार आहे, वॉटर राईज अप होणार आहे. म्हणजेच वरती प्लांटपर्यंत पोहोचवलं जाणार आहे. म्हणजे ड्यू टू हाय सरफेस टेन्शन अँड हाय कोहेसिव्ह अँड ॲडेसिव्ह फोर्सेस, वॉटर इझिली राईज अप इन द कॅपिलरीज. म्हणजे थोडक्यात ज्या झायलम पाईप्स आहेत, त्या झायलम पाईप्स इट विल ॲक्ट्स लाईक अ कॅपिलरीज अँड थ्रू दिस झायलम पाईप वॉटर कॅन इझिली rise up due to this force of attraction. These are the some properties of water. Later on, next point, that is water absorbing organ. Water absorbing organ. The water absorbing organ आपल्याला माहिती आहे, प्लांटमध्ये वॉटर ॲब्सॉर्ब कोण करणार आहे, तर रूट्स. वॉटर ॲब्सॉर्बिंग ऑर्गन इन द प्लांट इज नथिंग बट रूट. म्हणजेच काय, रूट काय करतात, रूट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट ऑर्गन ऑफ द प्लांट विच ॲब्सॉर्ब द वॉटर अँड मिनरल्स फ्रॉम द सराउंडिंग सॉइल. तर इथे काय दिलंय पहा, इन टेरेस्ट्रियल प्लांट रूट ॲब्सॉर्ब वॉटर इन द फॉर्म ऑफ लिक्विड फ्रॉम द सॉइल. हे तर तुम्हाला माहिती आहे. टेरेस्ट्रियल म्हणजे जे जमिनीवरती प्लांट्स आहेत त्या काय करतात, त्यांचे रूट्स काय करतात, जे सॉइलमध्ये असणारं वॉटर आहे ते ॲब्सॉर्ब करतात. Later on, epiphytic plant, for example orchid. Epiphytic plant, for example orchid. These epiphytic roots absorb the
water from air or absorb the moisture from air because these roots have special tissue called as velamen. आता याच्यामध्ये इपिफायटिक प्लांट तुम्ही 11वीला चॅप्टर पाहिला असेल पहा, मॉर्फोलॉजी ऑफ फ्लावरिंग प्लांट, त्याच्यामध्ये हे इपिफायटिक प्लांट गेलं असेल. तर इपिफायटिक, इपी मीन्स अबाव, फायटा मीन्स प्लांट, म्हणजेच काय, जे प्लांट दुसऱ्या प्लांटवरती वाढतात त्याला काय म्हणायचं, इपिफायटिक प्लांट. आता फॉर एक्झाम्पल त्यांनी काय दिलेलं आहे इथं, ऑर्किड दिलेलं आहे पहा, ऑर्किड, किंवा आपण त्याचं बेस्ट एक्झाम्पल व्हेंडा असं तुम्ही पाहिलं असेल किंवा ऐकलं असेल. तर हे इपिफायटिक प्लांट आहे आणि हे होस्ट प्लांट आहे. म्हणजेच हे इपी म्हणजे अबाव, म्हणजे हे एक प्लांट आहे की काय करते, ते दुसऱ्या प्लांटवरती वाढतं, त्याला म्हणायचं इपिफायटिक प्लांट. इट इज नथिंग बट ग्रीन प्लांट. दिस इपिफायटिक प्लांट हॅव्हिंग स्पेशल टाईप ऑफ रूट्स. या इपिफायटिक प्लांटमध्ये एक स्पेशल टाईपचे रूट्स डेव्हलप होतात, त्यांना म्हणायचं इपिफायटिक रूट्स. इपिफायटिक रूट्स. And these epiphytic roots having special type of tissue called as velamen. Called as velamen. या एपिफायटिक रूटमध्ये एक स्पेशल टाईपचा टिश्यू असतो, स्पॉन्जी टिश्यू असतो. स्पॉन्जी लाईक अ स्पंज. आपल्याला माहिती आहे स्पंज तो काय करतो, आपण लादी पुसण्यासाठी स्पंज वापरतो पहा, तर तो काय करतो, पाणी ॲब्सॉर्ब करतो ना, तसंच या इपिफायटिक रूटमध्ये स्पॉन्जी टिश्यू असतात, त्यांना नाव आहे व्हेलॅमन. अँड दिस टिश्यू ॲब्सॉर्ब द मॉइश्चर फ्रॉम एअर. आणि हे रूट्स काय करतात, हवेमध्ये असणारी जी आर्द्रता आहे ती शोषून घेतात. अँड दे फुलफिल देअर वॉटर रिक्वायरमेंट. आणि अशा पद्धतीने त्यांची वॉटरची रिक्वायरमेंट ती पूर्ण करतात. तर हा इपिफायटिक प्लांट आहे ऑर्किड. एक्झाम्पल त्याचं आपण व्हेंडा पाहिलं, इपिफायटिक रूट्स. दिस रूट म्हणजेच टिपिकल रूट्स. जर आपण टिपिकल रूट जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये 4 प्रकारचे रिजन्स असतात, ते पण आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच टिपिकल रूटमध्ये 4 प्रकारचे रिजन्स असतात, हे पण तुम्ही 11वीला शिकलेला आहात. म्हणजेच काय इथं पहा, आपण हे टिपिकल रूट काढलेलं आहे. दिस रूट हॅव्हिंग रूट कॅप. याच्यामध्ये रूट कॅप दिसतंय तुम्हाला, रूट कॅप. म्हणजेच जशी आपण टोपी घालतो की नाही, आपल्याला टोपी कशासाठी असते, प्रोटेक्शनसाठी. तसंच रूटवरती आपल्याला काय असतात, हे रूट कॅप्स पाहायला मिळतात टेरेस्ट्रियल प्लांटमध्ये. दिस रूट कॅप प्रोटेक्ट्स द प्लांट्स ऑर रूट फ्रॉम द सॉईल फ्रिक्शन. म्हणजे जे सॉईल, याच्या अवतीभोवती सॉईल असणार आहे, म्हणजे सॉईल पार्टिकलचं फ्रिक्शन या रूट कॅप किंवा ह्या रूट टिपशी होऊ नये, त्याची खबरदारी कोण घेतं, तर हे रूट कॅप. लॅटरन नेक्स्ट वन, रिजन ऑफ सेल डिव्हिजन. आता याच्यामध्ये आपण दुसरे पण नाव देऊ शकतो, रिजन ऑफ सेल डिव्हिजन, किंवा इट इज नथिंग बट मेरिस्टेमॅटिक रिजन. इन दॅट रिजन सेल डिव्हिजन ऑकर्स. Later on, next to meristematic region, region of elongation. In that region, the cells become elongated. Later on, region of elongation, there is a region of absorption. Actually, this region is called as region of absorption, where the small thread-like structures are present called as root hair. रिजन ऑफ ॲब्सॉर्प्शन मध्ये एक स्मॉल थ्रेड लाईक स्ट्रक्चर्स आपल्याला पाहायला मिळतात. दीज आर कॉल्ड ॲज रूट हेअर्स. अँड नेक्स्ट टू दिस रिजन ऑफ ॲब्सॉर्प्शन, द रिजन ऑफ मॅच्युरेशन. रिजन ऑफ मॅच्युरेशन म्हणजेच काय, इन दॅट रिजन द सेल्स बिकम मॅच्युअर्ड अँड अटेंड देअर स्पेसिफिक साईज अँड शेप ॲज वेल ॲज फंक्शन्स. दॅट इज रूट हॅव्हिंग 4 टाईप ऑफ रिजन्स. That is region of meristematic zone or region of cell division, region of elongation, region of absorption and region of maturation. These root hairs develop from the epidermal cells. हे जे रूट हेअर्स डेव्हलप झालेले दिसत आहेत आपल्याला, ते कुठून डेव्हलप होतात, तर ही रूटची जी काही आउटरमोस्ट लेअर आहे, रूटचे आउटरमोस्ट लेअर जे आहे त्याला आपण अर्थात काय म्हणणार आहे, इपिडर्मिस. इपी मीन्स अबाव, डर्मा मीन्स लेअर. म्हणजे जी आउटरमोस्ट लेअर आहे रूटची, त्याच्यापासून
हे रूट हेअर्स डेव्हलप झालेले आपल्याला पाहायला मिळतात. दीज आर द टिपिकल स्ट्रक्चर ऑफ रूट or water absorbing organ, that is root in the plant. In next video we see the structure of root hair as well as water available to the roots for absorption. Thank you.